कोकणात स्वतःचे घर हीच काळाची गरज. आमच्याकडे पुढील मालमत्ता उपलब्ध: कणकवली NA प्लॉट्स, रो हाऊसेस, फ्लॅट्स आणि स्वतंत्र बंगला, आंगणेवाडी, रो हाऊस व बंगला, काळसे नेरूर पार्क, बॅक वॉटर टच बागायती प्लॉट, वेंगुर्ला वडखोल, ॲग्रिकल्चर प्लॉट्स, स्वतंत्र 7-12 5 गुंठेंपासून पुढे, कट्टा मालवण, डेव्हलप्ड NA प्लॉट्स. संपर्क: स्वामी शिरीष, सिंधुदुर्ग, 9987 141777 किंवा 9403 802777. शिवसेना उपतालुका प्रमुख राजन भाडकुत यांनी आज भास्कर राणे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. राजन भाडकुत यांचा शिंदे गटात झालेला समावेश हा कणकवली तालुका शिवसेनेला मोठा धक्का मानला जातोय. राजन भाडकुत यांची काही दिवसांपूर्वीच कणकवली उपतालुका प्रमुख पदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर आज सकाळीच उद्योग मंत्री उदय सामंत यांचं नेतृत्व मानत त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे हा कणकवली तालुका शिवसेनेला मोठा धक्का मानला जातोय. यावेळी सुनील पारकर, बाळू पारकर, भूषण परुळेकर, दीपक राऊत, अनिल खोचरे, दिलीप घाडीगावकर आदी उपस्थित होते. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.